मी तुम्हाला जीवनातली एक सत्य गोष्ट सांगते. हा, काय असते? पोरगी एक तासभर आपल्या आईशी बोलते, बहिणीशी बोलते, एक तासभर. आणि घरातलं कोणी कधी आलं दिसलं तिला तर ती काय म्हणते की चल मग, काही रेंज नाही, उद्या बोलून निवांत. मग तू एवढा वेळ काय बोलत होती बाई? एवढा वेळ काय बोलत होती? ते माय बी रिकामी आणि हे पोरगी बी रिकामी. हा, एवढ्या ह्या रिकाम्या की यायनी एक एक तास बी कमी पडतो. आणि खुशाल वरून म्हणतात त्या की चल मग ठेवते, उद्या बोलून निवांत. माय ह्या मायामुळे संसार खराब होऊन राहिले व. ऐका हो माया, हो बी तुम्ही घडी घडी फोन नको करत जा ना पोरीले. हा, एक एक तास बोलता तिचं डोकं खराब करून टाकता तुम्ही. हा,